शिवाजी महाराज की क्षत्रिय कुलावधव तुम्हारा धीराज श्रीमंत योगी चारित्र्य संपन्न यथा योगीराज वीर छत्रपती शिवाजी महाराज की श्री शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज की एवढं बोलून मी माझ्या भाषण समाप्त करतो. त्याचप्रमाणे मी सर्व ग्रामस्थांसाठी एक गिफ्ट म्हणून माझ्या दादाचं ज्याच्या दादांच्या पुस्तकावर मी आजपर्यंत घडलो गुणमाणिक त्या पुस्तकाचं नाव आहे रायगडचा वक्ता म्हणून ज्याला सुप्रसिद्ध संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखले जाते ते प्रशांत शांताराम देशमुख. त्यांचं मी पुस्तक तुमच्या समोर सर्व ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष यांना मी विनंती करतो तुम्ही व्यासपीठावरती या आणि सर्वांना मी पुस्तकं देऊ इच्छितो. ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्री मोहन. ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसेल ना त्या दिवशी आपला खेळ झाला. यमदेव जरी रेड्यावर बसून आला का नाही तरी आपण अशा थाटात उभं राहायचं ते आपला अवतार बघून त्या रेड्याची फाटली पाहिजे. DJ सागर बार्शी. शेती ऐकायची नसते हो शेती राखायची असते. ज्या तालुक्यातनं माझ्या आई बापाला लाथा बुक्क्या घालून हाकलून दिलेलं ना त्याच तालुक्यात आज 100 एकर जमीन आहे माझी. प्रत्येक चौकात फक्त मीच टिकणार साहेब. DJ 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 सागर सागर सागर. पृथ्वीवर फक्त प्लास्टिक टिकतं. बार्शी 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 बार्शी. मग मी प्लास्टिक आहे असं समजा. मी ठोकत नाही हो मी ठोकत नाही हो मी ना तोडतो मी ना तोडतो मी ना तोडतो. माझा पॅटर्नच वेगळा आहे. DJ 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 माझा पॅटर्नच वेगळा आहे. सागर सागर सागर. पुन्हा इथं दिसलात ना तर घोडे लावीन एकेकाला. तुम्ही आम्हाला घोडे लावले ना आम्ही तुम्हाला बैल लावू. बैल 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 नांगरा सकाळी बैल बैल नांगरा सकाळी. कधीतरी याला नागडा करून मारला पाहिजे. एकदा कोर्टात विटनेस बॉक्स मध्ये माझ्या समोर उभे राहा. नागडा न करता ही एन्काउंटर कसा करायचा हे तुम्हाला शिकवतो. SF प्रोडक्शन बार्शी. ज्यांची मी नावं घेईल त्यांनी इथे यायचं आणि तो मान स्वीकारायचा. प्रथम ग्रामीण कमिटीचे ज्येष्ठ सरकार महादेव तावडे साहेब यांनी येऊन ते यायचे. त्यानंतर रौप्य महोत्सवाचे अध्यक्ष सन्माननीय दाजी भोर साहेब यांनी यायचे. यानंतर ग्रामीण कमिटीचे खजिनदार गणेश भोर साहेब यांनी यायचे.